एक मोठी बातमी सध्या समोर येते ती म्हणजे हवामान विभागानं पुढच्या 48 तासात मुंबईसह उपनगरामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता ही वर्तवली आहे। तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता ही वर्तवली जाते। येत्या 5 दिवसात मुंबईसह कोकण किनारपट्टीला मुसळधार पावसाचा इशारा हा देखील देण्यात आलाय। उद्या आणि परवा मुंबईत अतिमुसळधार पावसाची शक्यता असल्याने पालिका प्रशासन सज्ज झालंय। तर मुंबईतील समुद्र किनारे आणि समुद्र किनाऱ्यालगतचा परिसर या ठिकाणी जाणं हे नागरिकांनी टाळावं असं आवाहन मुंबई महापालिकेच्या आपत्कालीन व्यवस्थापन खात्याद्वारे करण्यात आलंय। हवामान विभागानं पुढच्या 48 तासात मुंबईसह उपनगरामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता ही वर्तवली असून काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे। येत्या 5 दिवसात मुंबईसह कोकण किनारपट्टीला मुसळधार पावसाचा इशारा हा देखील देण्यात आलाय। तर उद्या आणि परवा मुंबईमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे सगळ्या मुंबईकरांनी काळजी घेण्याचं आवाहन पालिका विभागानं केलंय। साधारणपणे हे 2-4 दिवस महत्त्वाचे आहेत मुंबईसाठी। कधी ऑरेंज अलर्ट, कधी रेड अलर्ट, जूनमध्ये असे अलर्ट्स येणं हे खूप आधी दुर्मिळ होतं, ते आता यायला लागलेले आहेत। अर्थात आपली तयारी आहे, जास्तीत जास्त पंप लावतोय आपण, जिथे जिथे अशा आपण होल्डिंग टँक्स करण्याचा प्रयत्न करतो ते देखील आहे, पण लोकांनी बाहेर जरा लक्ष ठेवूनच पडावं। आणि एक मोठी बातमी लातूरमधून, लातूर जिल्ह्यात आज जोरदार पाऊस झालाय। लातूर शहर, औसा, निलंगा, उदगीर, देवणी, अहमदपूर, चाकूर, रेणापूर आदी तालुक्यासह ग्रामीण भागातही पावसाचा जोर हा जास्त होता। पावसाळ्यातील हा पहिलाच मोठा पाऊस असल्यानं बळीराजा मात्र सुखावलाय। जिल्ह्यातील निलंगा शहरात जवळपास अर्धा तास जोरदार पाऊस झाला, यानंतर बाजारपेठेत गुडघाभर पाणी सुद्धा साचलं होतं। आपण लातूरची दृश्य बघतोय, लातूर जिल्ह्यात जोरदार पाऊस झाला असून लातूरकर मात्र या पावसानं चांगलेच सुखावले। आणि आता एक वेगळी बातमी, ती म्हणजे आषाढी वारीवरून सध्या दोन गट पडल्याचं चित्र हे महाराष्ट्रात निर्माण झालंय। आळंदीचे ग्रामस्थ पायी वारीला विरोध करतायत, तर दुसरीकडे वारकरी मात्र पायी वारीसाठी आग्रही असतानाच सरकार मात्र एसटी वारीवरती ठाम आहे। पाहूया त्यावरचा हा एक गोंधळाचा रिपोर्ट। वारीवरून गावकरी वारकऱ्यांमध्ये फूट, गावकरी एसटी वारीवर ठाम, पायी वारीसाठी वारकरी आग्रही। आषाढी वारी म्हणजे आनंद, उत्साह, चैतन्य, ऊर्जा, म्हणूनच जून सुरू झाला की वारकऱ्यांना वेध लागतात ते वारीचे। पिढ्यांपिढ्यांचा वारसा सांगणाऱ्या वारीला गेल्या वर्षी खंड पडला, यंदाही वारीवर कोरोनाचा फेरा फिरला। कोरोना महामारीमुळे सरकारनं एसटी वारीचा निर्णय घेतला। आळंदीचे ग्रामस्थ एसटी वारीवर ठाम आहेत। पायी सोहळा हा महाराष्ट्राला पाहायला मिळावा, बस, हेलिकॉप्टर्स असेल, या दृष्टीने ते इतकंसं योग्य वाटत नाही, परंतु करोनाचं संकटही तितकंच हे आहे म्हणून शासनाच्या भूमिकाही यामागच्या आम्हाला मान्य आहेत। पायी पालखी सोहळ्याला आमच्या ग्रामस्थांचा, नागरिकांचा आणि सर्वांसाठी आम्ही या हिताचा निर्णय कशासाठी घेतो आहे, तर दुसऱ्या लाटेमध्ये भरपूर लोकं बळी पडलेली आहेत, लाट पण सांगून आलेली नाही आहे, तिसरी लाट कधी येईल हे पण सांगता येत नाही आहे। जर संसर्ग जर आपण या वारीच्या माध्यमातून दुसरी काही ठिकाणी गेला। एसटी वारीच्या निर्णयावरती वारकरी नाराज आहेत। कोरोना नियमांचं पालन करत मोजक्या वारकऱ्यांसह का होईना, पण पायी वारी काढणारच असं वारकऱ्यांचं म्हणणं आहे। वारीला, पायी वारीला बंदी ही आम्हाला मान्य नाही, आणि निर्बंध जे घालताल ते चालतील, पण शासनाने हा बसनी जाण्याचा निर्णय दिलेला आहे, निर्णयाचा वारकरी आम्ही आदर करतो, परंतु कुठल्याही वारकऱ्याचं या निर्णयाने समाधान झालेलं नाही। गेल्या वर्षी वारीची परंपरा खंडित झाली आणि आता याही वर्षी तेच म्हटल्यानंतर वारकऱ्याच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत। जे शासनाने निर्णय दिला त्यानुसार बसमधून जाण्याचं ठरेल, परंतु शासनाने याचा पुनर्विचार करावा यासाठी आग्रही मागणी वारकऱ्यांच्या वतीने पुन्हा करण्यात येत आहे। पायी वारीवरून वारकरी आणि आळंदीचे गावकरी आमने सामने आलेले असताना सरकार मात्र एसटी वारीच्या निर्णयावरती ठाम आहे। वारकऱ्यांमध्ये जो आहे हा करोनाचा प्रभाव जो आहे, प्रादुर्भाव हा वाढू नये, ही त्याच्या पाठीमागची भावना आहे। त्याची पाठीमागची भावना काही मुद्दा म्हणून वारकऱ्यांना बाजूला ठेवा असं नाही। कोरोना संकट अजूनही पूर्णपणे संपलेलं नाही, अशावेळी कुठलीही गर्दी कोरोनाला निमंत्रण ठरू शकते, त्यामुळे पालखी सोहळ्यावरून वाद निर्माण करण्याऐवजी सामोपचारानं योग्य निर्णय घेणं ही काळाची गरज आहे। सागर आव्हाड, साम टीव्ही, आळंदी।